तर आज कॉम्प्युटर आपल्या आयुष्यात आलाय. 7 समुद्रापलीकडचा माणूस आपल्या तळहातावर आणून ठेवलेला आहे त्यांनी, अनोळखी माणूस. पण आपला ओळखीचा माणूस त्या कॉम्प्युटरने दूर नेलेला आहे. कॉम्प्युटर जेव्हा आला तेव्हा मी कॉम्प्युटर क्लास जॉईन केला आणि मग घरी येऊन थोडासा अभ्यास करायचो. तर आई विचार करायची, हा कसला अभ्यास करतोय, कॉलेज बिलेज संपलं याचं, तरी हा काय सिरियसली एवढा अभ्यास करतोय. तर कॉम्प्युटर म्हणजे काय आणि आई म्हणजे काय यांच्या कंपॅरिझनची कविता आहे. कवितेमध्ये बोलीभाषेचा वापर आहे. कविता अशी आहे की अवघड गणित जगण्याचं हे सोपं करीत जाय. म्हणजे अवघड गणित जगण्याचं, अवघड गणित जगण्याचं हे सोपं करीत जाय. अवघड गणित जगण्याचं हे सोपं करीत जाय आणि कॉम्प्युटरशी माझ्या मायचं देणं घेणं नाही. अवघड गणित जगण्याचं हे सोपं करीत जाय आणि कॉम्प्युटरशी माझ्या मायचं देणं घेणं नाही. जाड्या भरड्या जीन्स सारखी, म्हणजे जीन्सची पॅन्ट जी गेले 4 महिने वापरतोय आपण, नाही का? जीन्सची पॅन्ट 6-6 महिने धुतच नाही ती. रफ. तर जाड्या भरड्या जीन्स सारखी माझ्या मायची स्किन. जाड्या भरड्या जीन्स सारखी माझ्या मायची स्किन. जगण्यानं लई वापरलं पर यू नो व्हॉट आय मीन. स्टोन वॉश्ड माया तिची. स्टोन वॉश कपडा आला होता बघा, स्टोन वॉश. स्टोन वॉश्ड माया तिची मिरच्या लसूण चटणीची आणि गाता गळा मळा जणू लकेर ह्युस्टन व्हिटनीची. व्हिटनी ह्युस्टन जी आपली काळी गायिका आहे, तर माझी आई गाताना व्हिटनी ह्युस्टन सारखी. गाता गळा मळा जणू लकेर ह्युस्टन व्हिटनीची. जुनं ते सोनं म्हणणं जुनीच तिची खोड. आजकाल काय झालंय, यूज अँड थ्रोचा जमाना झालाय. खूप वर्षांनी मित्र भेटले तर आपल्याला असं वाटतं, यार याला विचार का बायको बिको बरी आहे ना तुझी, म्हणजे अजून आहे ना का, मध्ये काय झालं का काय. कारण इथले कॉम्प्लेक्सिटीज इतक्या आयुष्यात वाढल्यात आपल्या. यूज अँड थ्रोचा जमाना झालाय. रिफिल संपली तर आपण पेनच नवीन विकत घेतो. पण हे जुने लोक आहे ना, जुन्या गोष्टी सांभाळून ठेवतात. जुन्या गोधड्या, जुने कपडे, जुने दागिने, जुनी भांडी. दे आर सो पॅशनेट अबाउट इट. तर जुनं ते सोनं म्हणणं जुनीच तिची खोड. आणि पैसा अडका आलाय तरी एकच पातळ जोड. इकडं ठिगळ तिकडं ठिगळ जुनं पातळ पॅशन. जुन्या पातळाबद्दल ती खूप पॅशनेट आहे. फाटले तरी एक ठिगळ इकडे लावते, तिकडे ठिगळ लावते, पण पातळ तेच वापरते. इकडं ठिगळ तिकडं ठिगळ जुनं पातळ पॅशन. अमेरिकेत बी फेमस आहे माझ्या मायची फॅशन. म्हणजे आपण मॉल मध्ये जाऊन नाही का ठिगळ वाली जीन्स 9,999 रुपयाला विकत घेतो. 1 रुपया का कमी करतात कळत नाही. तर ती तर आपल्या आयांची जुनी फॅशन आहे यार. अमेरिकेमध्ये आता आली असेल. तर इकडं ठिगळ तिकडं ठिगळ जुनं पातळ पॅशन. अमेरिकेत बी फेमस आहे माझ्या मायची फॅशन. ठिगळ खरंच सुंदर दिसत्यात बघा, यू मे ट्राय. आणि कॉम्प्युटरशी माझ्या मायचं देणं घेणं नाही. कुठून करू सुरू तिची सांगू कशी कहाणी. कुठून करू सुरू तिची सांगू कशी कहाणी. 7 सुरांच्या मधलीच तरी बी अनवट तिची गाणी. जाणता झाल्या धरणं तिला वाचतो हाय नुसता. जाणता झाल्या धरणं तिला वाचतो हाय नुसता. आणि तिला शोधता शोधता मी बी विसरलेलो रस्ता. पोरग शिकून मोठं होईल एवढंच तिचं सपान. त्याच्या पायी तुडवत आली काट्यावरलं रान. वकील इंजिनियर होईल यानं व्हावं डॉक्टर. आजकाल काय होतं की मूल जन्माला आलं की आई वडील पाळण्यात ठेवतात आणि म्हणतात की हा सॉफ्टवेअर इंजिनियर होणार, हा अमेरिकेला जाणार. तर वकील
इंजिनियर होईल यानं व्हावं डॉक्टर, शिकवताना मला नव्हता असला कुठला फॅक्टर. खुदकन हसती बघून आता सूट बूट टाय, आणि कॉम्प्युटरशी माझ्या मायचं देणं घेणं नाही. सेकंड पार्ट ऑफ द पोएम. शाळेमध्ये शिकता शिकता माझी बदलली भाषा. शा पोटफोड्या श. शाळेमध्ये शिकता शिकता माझी बदलली भाषा. जगण्यामध्ये हळूच आला हाय फायचा शोषा. एकदा तिच्या कानी गेलं माझं नवं अफेअर. एकदा तिच्या कानी गेलं माझं नवं अफेअर. मर मेल्या म्हणली जणू आय डोंट केअर. एकदा तिच्या कानी गेलं माझं नवं अफेअर. मर मेल्या म्हणली जणू आय डोंट केअर. काय करती बया. तिच्या भाषेमध्ये फोर्स. काय करती बया, तिच्या भाषेमध्ये फोर्स. मी म्हटलं डबल ग्रॅज्युएट कॉम्प्युटरचा कोर्स. दुसऱ्या दिवशी तिने विचारलं किती तिचा पगार. उद्या परवा जाऊन तिला विचार, कॉम्प्युटरवर झुणका भाकर करता येते काय. आणि कॉम्प्युटरशी माझ्या मायचं देणं घेणं नाही. सुरकुतलेल्या तिच्या चेहऱ्यात आयुष्य रिस्टोर. कॉम्प्युटरचं एक बटन असतं ना रिस्टोर, जी मेमरी जागृत करतं. तर माझ्या आईच्या चेहऱ्यावरच्या एक एक सुरकुतीमध्ये एक एक आठवण, एक एक वर्ष, एक एक तप गोंडून ठेवलेला आहे. सुरकुतलेल्या तिच्या चेहऱ्यात आयुष्य रिस्टोर. आणि इकडे मला तरुण वयात जगणं झालंय बोर. नापास झालो, आत्महत्या करावीशी वाटते. नोकरी मिळत नाही, आत्महत्या करावीशी वाटते. मगाशी म्हटलं तसं काम मिळत नव्हतं 7 वर्ष, तेव्हा बऱ्याच वेळा आत्महत्या करावीशी वाटली. आता पदोपदी आपल्याला आत्महत्या करावीशी वाटते. पण हे जुने लोक कुठल्या जोडावर कुठली एनर्जी आणतात आणि नवीन आयुष्य, नवीन रोज दिवस नव्या एनर्जीने सुरू करतात. तर सुरकुतलेल्या तिच्या चेहऱ्यात आयुष्य रिस्टोर. इकडे मला तरुण वयात जगणं झालंय बोर. बोलणं तुटलं, आता असतं सोबत इंटरनेट. बोलणं तुटलं, आता असतं सोबत इंटरनेट. ती असते आणि मी असतो, बट कांट कम्युनिकेट. I suddenly came to know that life is futile. Dreams, hopes vanish now. Negativeness is style.